हाय हॅलो नमस्ते. आस्वाद कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली की थंडगार सरबतं मिल्कशेक आवर्जून बनवले जातात. त्यासाठी मुलं देखील हट्ट करतात. मग अशा वेळी घरच्या घरीच सरबतं मिल्कशेक बनवले तर मुलं देखील खुश आणि आपल्याला देखील त्यांना काहीतरी हेल्दी दिल्याचं समाधान. चला तर मग आज आपण असाच एक हेल्दी मिल्कशेक बनवूया. यासाठी या ठिकाणी मी हे असे 3 चिक्कू घेतलेले आहेत. ज्या प्रमाणात तुम्हाला मिल्कशेक बनवायचं आहे त्या प्रमाणात चिक्कू घ्यायचे. सर्वप्रथम चिक्कू असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि याचं जे वरचं साल आहे त्याचं काढून टाकायचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता या तिन्ही चिक्कूचं साल मी काढून टाकलेलं आहे. आता हे चिक्कू आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी याच्यामध्ये असं हे जे पांढरं असतं ते काढून टाकायचं आहे आणि बी देखील काढून टाकायचे आहे आणि ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे पाहू शकता. चिक्कूच्या काही फोडी मी अशा मोठ्या कट करून घेणार आहे आणि काही फोडी मी अगदी बारीक कट करणार आहे, कारण ते मी नंतर गार्निशिंगसाठी वापरणार आहे. त्यामुळे काही फोडी अशा बारीक कट करून घ्यायच्यात. मिल्कशेक पिताना हे असे चिक्कूचे छोटे छोटे पीसेस छान लागतात, त्यामुळे हे कट करून घेतलेत. त्याचबरोबर इथे मी काही खजूर घेतलेले आहेत. हे पाहू शकता. हे खजूर देखील आपल्याला आतली बी काढून टाकायची आहे आणि बारीक कट करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी साखरेचा वापर नाही करणार. हे खजूर आपल्या मिल्कशेकला गोडी आणण्याचे काम करेल आणि मिल्कशेक छान हेल्दी देखील होईल. त्यामुळे या ठिकाणी मी खजूर घेतले आहेत. खजूर जरा कडक असतील तर थोड्या वेळ ते पाण्यात भिजत टाकायचे आणि मग वापरायचे. या ठिकाणी खजूर मऊ आहेत त्यामुळे मी तसेच घेतले आहेत. पाहू शकता असे ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. आता हे खजूर मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. खजूर जर कडक असतील तर सुरुवातीला खजूर वाटून घ्यायचे आणि मग त्याच्यात चिक्कूचे पीसेस ॲड करायचे. पण या ठिकाणी हे जे खजूर आहेत ते बऱ्यापैकी मऊ आहेत, त्यामुळे मी लगेचच चिक्कूच्या फोडी देखील याच्यात टाकून घेणार आहे आणि हे मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे. आता हे मिक्सरला फिरवून याची छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. हे पाहू शकता. हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि याची छान अशी मऊ पेस्ट तयार केलेली आहे. आणि यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करणार आहोत आणि मग ते मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. जर सुरुवातीलाच दूध ॲड केलं तर खजूर बारीक वाटले जाणार नाहीत, त्यामुळे मी हे खजूर आणि चिक्कू वाटून घेतल्याच्यानंतर दूध ॲड केलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्सरवर फिरवून घेऊयात. आता या ठिकाणी पाहू शकता हे सगळं मी मिक्सरवर व्यवस्थित फिरवून घेतलं आहे, परंतु हे थोडंसं घट्टसर आहे पाहू शकता. त्यामुळे याच्यामध्ये मी दूध ॲड करणार आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे. आता पुन्हा हे मिक्सरला फिरवण्याची गरज नाही आहे. मिल्कशेक तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊयात. सर्वात आधी ग्लासमध्ये ह्या ज्या चिक्कूच्या बारीक कट केलेल्या फोडी होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर ग्लासमध्ये काही बर्फाच्या क्यूब्स देखील टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता यामध्ये जो मिल्कशेक आपण तयार केलेला होता तो टाकून घेऊयात. आणि या मिल्कशेकची टेस्ट दुपटीने वाढवण्यासाठी याच्यावर आईस्क्रीम टाकून घ्यायचे. या ठिकाणी तुमच्याजवळ जी अवेलेबल असेल ती आईस्क्रीम वापरू शकता आणि वरनं थोडेसे हे असे चिक्कूचे पीसेस देखील टाकून घ्यायचे. त्याचबरोबर हे बारीक पिस्त्याचे काप आहेत ते देखील टाकून घेतलेले आहेत. आईस्क्रीममुळे मिल्कशेक छान क्रीमी आणि खूपच चविष्ट तयार होतो, त्यामुळे आईस्क्रीमचा वापर आवर्जून करायचा. आणि आता आस्वाद घ्या या छान थंडगार चविष्ट आणि हेल्दी मिल्कशेकचा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.